रसिक हो, श्रावण हा आपल्या मराठी महिन्यांमधला सगळ्यात उठावदार, दिमागदार आणि ज्याची अगदी आतुरतेने वाट पाहावी असा हा उत्साहाने भरभरून ओसंडत असलेला आनंददायी महिना. तो यायच्या आधीच सर्वांना हुरहुर लागलेली असते आणि मग तो आला की त्याचं छान स्वागत होतं. या श्रावणावर असंख्य कविता आणि गाणी करायला त्याने कवींना आणि संगीतकारांना भाग पाडले. पण श्रावण शब्द तोंडातून निघाला की पहिलं काव्य डोळ्यासमोर येतं किंवा मनात जागं होतं ते म्हणजे श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. ही बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांची अजरामर कविता. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात या कवितेनेच करण्या इतकी सुवर्णसंधी मग कशाला सोडायची, नाही का? चला तर मग बालकवींच्या या कवितेला परत एकदा उजाळा देऊया. ज्या कवितेने आपलं बालपण भारून टाकलं होतं तीच ही कविता. आणि ही कविता आपण शाळेत जशी गायचो अगदी तशीच गाऊन आपल्या शाळेतल्या दिवसांना जागं करण्याचा प्रयत्न केला आहे संगीता सोनवणे यांनी. मला खात्री आहे की ही कविता तुम्हीसुद्धा तिच्याबरोबर नक्की म्हणणार. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे. वरती बघता इंद्रधनुचा गोफ दुहेरी विणलासे. मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज हा तो उघडे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज हा तो उघडे. तरु शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. तरु शिखरावर उंच घरावर पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदानवरती अनंत संध्या राग पहा. उठती वरती जलदानवरती अनंत संध्या राग पहा. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बलाक माला उडता भासे कल्पसुमांची माळचिते. बलाक माला उडता भासे कल्पसुमांची माळचिते. उतरून येती अवनीवरती ग्रह गोलचकी एकमते. उतरून येती अवनीवरती ग्रह गोलचकी एकमते. फडफड करुनी भिजले आपुले पंख पाखरे सावरती. फडफड करुनी भिजले आपुले पंख पाखरे सावरती. सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. सुंदर हरणी हिरव्या कुरणी निज बाळांसह बागडती. किल्ला रे ही चरती राणी गोप ही गाणी गात फिरे. खिल्ला रे ही चरती राणी गोप ही गाणी गात फिरे.
मंजुळ पावा गायतयाचा श्रावण महिना एक सुरे. मंजुळ पावा गायतयाचा श्रावण महिना एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला. पारिजात ही बघता भामा रोषमनीचा मावळला. पारिजात ही बघता भामा रोषमनीचा मावळला. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती. सुंदर परडी घेऊन हाती परोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निघती ललना हर्षमाईना हृदयात. देवदर्शना निघती ललना हर्षमाईना हृदयात. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. श्रावण महिन्याचे गीत. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरून ऊन पडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरून ऊन पडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरून ऊन पडे. आजचा आपला श्रावण सरींचा कार्यक्रम हा श्रावणाच्या अशाच छान छान कवितांनी आणि गाण्यांनी रंगणार आहे. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे. क्षणात येते सरसर शिरवे क्षणात फिरूनी ऊन पडे. ही कविता जितकी लोकांना लोकप्रिय झालेली आहे तशीच अजून गाणी आहेत. श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीम धारा हे कवी मंगेश पाडगावकरांचं गीत. तर दुसरं म्हणजे झिमझिम झरती श्रावण धारा धरतीच्या कलशात हे गीतकार मधुकर जोशी यांचं गीत. यापैकी पहिल्या गाण्याची झलक ऐकूयात संगीता सोनावणे यांच्या आवाजात. मंगेश पाडगावकरांच्या या नितांत सुंदर कवितेला तितकेच गोड संगीत लाभलं आहे श्रीनिवास खळे यांचं. रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी. रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी. निळ्या रेशमी पाण्यावरती थेंब बावरी नक्षी. गतजन्मीची ओळख सांगत आला गंधित वारा. श्रावणात घननिळा बरसला झिमझिम रेशीम धारा. पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले. पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले. माझ्या भाळावर थेंबांचे फूल पाखरू झाले. माझ्या भाळावर थेंबांचे फूल पाखरू झाले. मातीच्या गंधाने भरला गगनाचा गाभारा. मातीच्या गंधाने भरला गगनाचा गाभारा. श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीम धारा. रिमझिम रेशीम धारा. उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा. हिरवा मोर पिसारा. श्रावणात घननिळा बरसला. श्रावणात घननिळा बरसला. झाडा
श्रावणात घननिळा बरसला. जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आम्ही जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आम्ही जिथे तिथे राधे रामेटी आता श्याम मुरारी. जिथे तिथे राधे रामेटी आता श्याम मुरारी. माझ्या आई ओठावर आले. माझ्या आई ओठावर आले. नाव तुझेच उदारा. श्रावणात घननिळा बरसला. पानोपानी शुभ शकुनाच्या कोमल डोल्या रेषा. पानोपानी शुभ शकुनाच्या कोमल डोल्या रेषा. अशा प्रीतीचा नाद वाचून भाषा. अंतर्यामी सूरग बसला. अंतर्यामी सूरग बसला. नाही आज किनारा. श्रावणात घननिळा बरसला. श्रावणात घननिळा बरसला. श्रावणातल्या पावसाचं हे नितांत सुंदर वर्णन, कल्पनाविष्कार आणि शब्दांची जादू श्रीनिवास खळेंच्या स्वरसाजाने खूपच अप्रतिम झालेलं आहे. डोळे मिटून या गाण्याची अनुभूती घेत राहावी. बाहेर श्रावणसरी कोसळत असतात. मध्येच ऊन सावलीच्या खेळात मेघांनी दाटून यावं. पण पण अशा वेळी आपल्या प्रियकराची वाट पाहत असलेल्या अधीर प्रियतमेचं मनोगत मांडणारं मधुकर जोशींचं असंच एक सुमधुर गीत. त्याला संगीत लाभलं आहे दशरथ पुजारी यांचं. हळूवार स्वरलहरींचा नाद मनामध्ये पसरवणारं हे गीत ऐकूया श्रुती मेहेंदळे हिच्याकडून. झिम झिम झरती श्रावण धारा. धरतीच्या कलशात झिम झिम झरती
गिटारची साथ संगत करत एक नवीन वेगळा प्रयोग सादर करण्याचा प्रयत्न केला होता परिमल सोनवणे आणि श्रुती मेंदळे या दोघांनी. तरीसुद्धा या गाण्यातल्या नेमक्या भावना आपल्यापर्यंत पोचवण्यात ते नक्कीच यशस्वी झाले आहेत असं मला वाटतं. यानंतर मोजक्या वाद्यांच्या साथीला घेत असंच एक श्रावणाचं आगमन साजरं करणारी कविता घेऊन आपल्यापुढे येणार आहे पुण्याच्या सौ माधवी तळणीकर. डॉक्टर सतीश गायकवाड यांच्या या गीताला संगीत लाभलंय उदय अभिजित या द्वयीचं आणि गायलंय साधना सरगम यांनी. तर ऐकूया एक छानसं श्रावणाच्या आगमनाचं गाणं. श्रावण आला बेहोश रंगीला, श्रावण आला बेहोश रंगीला, रंगी रंगल्या भेटी आपुल्या, रंगी रंगल्या भेटी आपुल्या, रंगी रंगल्या भेटी आपुल्या. हो श्रावण आला बेहोश रंगीला, श्रावण आला बेहोश रंगीला. आठवते गीतातून तव उठता भावतरंग, इंद्रधनुने आकाशी उधळीले होते रंग. आठवते गीतातून तव उठता भावतरंग, इंद्रधनुने आकाशी उधळीले होते रंग. सजनी अशी निळ्या नभात मेघ शृंखला, सजनी अशी निळ्या नभात मेघ शृंखला, रंगी रंगल्या भेटी आपुल्या, रंगी रंगल्या भेटी आपुल्या, रंगी रंगल्या भेटी आपुल्या. हो श्रावण आला बेहोश रंगीला, श्रावण आला बेहोश रंगीला. धुंद आज श्रावण गाई राग मेघ मल्हार, मेघ दाटले नभी घेऊन प्रीतीचा जलभार. ओ धुंद आज श्रावण गाई राग मेघ मल्हार, मेघ दाटले नभी घेऊन प्रीतीचा जलभार. भिजून बेहोश होऊन रानात मयूर नाचला, भिजून बेहोश होऊन रानात मयूर नाचला, रंगी रंगल्या भेटी आपुल्या, रंगी रंगल्या भेटी आपुल्या, रंगी रंगल्या भेटी आपुल्या. हो श्रावण आला बेहोश रंगीला, श्रावण आला बेहोश रंगीला, श्रावण आला बेहोश रंगीला. बिल्वावरच्या दवबिंदूंनी एक अचानक गिल्ला केला, बिल्वावरच्या दवबिंदूंनी एक अचानक गिल्ला केला, अणुरेणूतन नाद उमटला, श्रावण आला. तृप्त ओलसर धरतीचे का रूप बिलोरी करते वेडे, तृप्त ओलसर धरतीचे का रूप बिलोरी करते वेडे, श्रावण मासी आरस पानी सोडविल का कुणी हे कोडे. श्रावणाचं आणखी एक असंच सुंदर वर्णन वेगळ्या
लोभसवाण्या शब्दातून व्यक्त केलं आहे अहमदनगर येथील एक कवी श्री विवेक दसरे यांनी. स्वतः एक काउन्सिलिंग सायकोलॉजिस्ट असलेले विवेक दसरे हे संगीत विषयातही कविते इतकेच पारंगत आहेत. तबला आणि हार्मोनियम वाजवत आपल्या कविता त्यांनी फुलवल्या. त्यांचं एक श्रावणगीत तुम्हाला नक्की आवडेल. नगरचेच कैलासवासी गोपाळराव मिरीकर म्हणजे आमचे बाबा यांनी ते संगीतबद्ध केलेलं आहे. पूर्वाश्रमी नगरचीच असलेली पण सध्या दुबईमध्ये स्थायिक असलेली चैत्राली दिघे जानेफळकर हिने हे गाणं गायलं आहे आपल्यासाठी. तिचं ते गाणं ऐकूया. कवितेचं नाव आहे, शीर्षक आहे असा अवेळीच फुले माझ्या दारात श्रावण. असा अवेळीच फुले माझ्या दारात श्रावण. असा अवेळीच फुले माझ्या दारात श्रावण. वारा घालून रिंगण दारी बांधतो तोरण. असा अवेळीच फुले माझ्या दारात श्रावण. वारा घालून रिंगण दारी बांधतो तोरण. असा अवेळीच फुले. अंगणात पारिजात हौस तयाची सरेना. अंगणात पारिजात हौस तयाची सरेना. ओचा भरला तरीही ओचा भरला तरीही झाड फुलांची थांबेना. असा अवेळीच फुले माझ्या दारात श्रावण. वारा घालून रिंगण दारी बांधतो तोरण. असा अवेळीच फुले. त्याला श्रावणाचे देणे तोही हातचा राखेना. त्याला श्रावणाचे देणे तोही हातचा राखेना. दोन्ही हातानी वेचिते दोन्ही हातानी वेचिते. गंध पुरात मावेना. असा अवेळीच फुले. त्याच्या पावलांचे ठसे साऱ्या घरात रांगोळी. त्याच्या पावलांचे ठसे साऱ्या घरात रांगोळी. कुठे अंकुर सानुला कुठे अंकुर सानुला. कुठे अंगाला पालवी. असा अवेळीच फुले माझ्या दारात श्रावण. वारा घालून रिंगण दारी बांधतो तोरण. असा अवेळीच फुले. श्रावणाचं वर्णन कवींनी आपापल्या नजरेतून करताना विविध कल्पनांना जन्म दिला. विविध रूपात भेटलेला हा श्रावण त्यांनी त्यांच्या शब्दात मांडताना खूप सुंदर सुंदर प्रतीकांनी श्रावणाला सजवलं. इचलकरंजीच्या कवयित्री माधुरी काजवे यांच्या
पावसावरच्या कविता यानंतर ऐकूया. माधुरी काजवे या व्यवसायाने ॲडव्होकेट व नोटरी आहेत. त्यांचा मी धरा घेऊनी आले हा कविता संग्रह आणि नियती हा कथासंग्रह प्रकाशित झाला आहे. परिसीमा ही कादंबरी आणि बीज अंकुरे आणि न परतीची वाट हे 2 कविता संग्रह प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. माय लॉर्ड हे जागतिक कायद्याचा इतिहास सांगणारं पुस्तक त्यांनी लिहिलं आहे. यात त्यांचे सहलेखक आहेत सर्वश्रुत असलेले हरहुन्नरी लेखक श्री अच्युत गोडबोले. हे पुस्तक स्टोरी टेलवर ऑडिओ बुक म्हणून प्रसिद्ध झाले आहे. तर ऐकूया अशा प्रतिभाशाली कवयित्री ॲडव्होकेट माधुरी काजवे यांना. कवितेचं नाव आहे पाऊस. दूर नभाच्या वेशीवरती तोरण पावसाचे, दूर नभाच्या वेशीवरती तोरण पावसाचे, इंद्रधनुच्या कायेवरती रंग मनोहर साचे. हा कधी कोसळे कधी होई वेल्हाळ, हा कधी कोसळे कधी होई वेल्हाळ, कधी दडून बसतो होऊन अवखळ बाळ. मी गीत गाऊनी बोलविते मग त्याला, मी गीत गाऊनी बोलविते मग त्याला, हलकेच टपटपुनी आला पाऊस आला, आला पाऊस आला. हा आला घेऊन शुभ्र लडी मोत्यांच्या, हा आला घेऊन शुभ्र लडी मोत्यांच्या, हा आला घेऊन बहर थंड वाऱ्यांचा, हा आला घेऊन गार वातो त्याचा, अन उठे शहारा स्पर्शताच तो काया, अन उठे शहारा स्पर्शताच तो काया. किती भाव भावना घेऊन साऱ्या आला, हा आला पाऊस आला, हा आला पाऊस आला. हा आला घेऊन रंग गडद मेघांचे, हा आला घेऊन रंग गडद मेघांचे, हा आला घेऊन धुंद गंध मातीचे, हा आला घेऊन हिरवाईची माया, अन अंगांगावर शतरंगांची छाया. हा मित्र सखा अन कृष्ण होऊनी आला, हा आला पाऊस आला, हा आला पाऊस आला. श्रावण. उडली झिम्मड आला श्रावण, उडली झिम्मड आला श्रावण, सणवारांचे घेऊन अवतण, उत्साहाचा उत्सव होईल, आराधनेचा महिना कारण. अशात धरणी हिरवळल्याली, अशात धरणी हिरवळल्याली, अणुरेणूतून सचैल ओली. नव्या नवरीचे नखरे दावीत, अंगोपांगी बहरून ओली. झाडांनाही गाणे सुचले, पान पान सरीत नाचले, झाडांनाही गाणे सुचले, पान पान सरीत नाचले. थेंबांच्याही पंखावरती कनक उन्हाचे टिपूस साचले. सतरंगांचे नभात कंकण, सतरंगांचे नभात कंकण, उन्हात पाऊस घाली शिंपण. सोन हळदुल्या गवतावरती, सोन हळदुल्या गवतावरती, रान फुलांचे रंगीत रिंगण. पिसे लावूनी झरतो श्रावण, पिसे लावूनी झरतो श्रावण, मृद्गंधाने भरतो श्रावण. राधा जागी मना मनातून, राधा जागी मना मनातून, कृष्ण होऊनी मूर्तो श्रावण, कृष्ण होऊनी मूर्तो श्रावण. धन्यवाद. कवी अनिल यांचं एक भावगीत मराठी रसिकांच्या स्मरणात राहिलं आहे. ते त्या गीताच्या एका खास गोष्टीसाठी, आणि ती खास गोष्ट म्हणजे हे गीत गायलं आहे महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांनी. या कवितेतला जो पाऊस आहे तो श्रावणातलाच आहे, पण त्या पावसाविषयी गावाकडे माळरानावर राहणाऱ्या एका सुवासिनीनं तक्रार केलेली आहे. श्रावणातला हा पाऊस म्हणजे मध्येच सारखी झिमझिम सुरू करतो, माळरान भिजवून टाकतो, सकाळचं कोवळं ऊन तापवतो, छान फुललेल्या जाईजुईची नाजूक फुलं वाया घालवतो आणि सगळ्यांची दैना करून टाकतो. आणि अशा वेळी कामासाठी म्हणून बाहेर पडलेल्या तिचा जीवलग सखा दूर कुठे अडकून पडला असेल या काळजीनं बिचारीला चैन पडत नाही.
कवी अनिल म्हणजेच आत्मारामरावजी देशपांडे यांची ही कविता पु ल देशपांडे यांच्या स्वरात ऐकताना आपण या गाण्याचा आता पुन्हा प्रत्यय घेऊया. बाईया पावसान बाईया पावसान बाईया पावसान लावे रे झेम झेम भिजवील माळरान उदाचल मन बाईया पावसान बाईया पावसान दिनभर देई खाण रात्रीच बरसून दिनभर देई खाण रात्रीच बरसून सकाळीच लोपवेल हो सकाळीच लोपवेल कोवळ ऊनकान बाईया पावसान बाईया पावसान फुलली हिगाई जुई फुलली हिगाई जुई बहरुने वाया जाई बहरुने वाया जाई पारिजात काची बाई पारिजात काची बाई कशी केले दैन मातीत पखरण बाईया पावसान बाईया पावसान नदी नाले एक झाले पूर भरोनी चाले नदी नाले एक झाले पूर भरोनी चाले जीवलग कोठे बाई हो जीवलग कोठे बाई पडे अडकून नच पडे चैन बाईया पावसान बाईया पावसान बाईया पावसान लावी पु ल देशपांडे यांचा संदर्भ आलाच आहे, तर पुलंनी लिहिलेली एक गमतीशीर कविता सादर करण्याचा मोह मला आवरता येत नाहीये. चला मंडळी, तुमच्यासमोर सादर करते ही एक मिश्किल कविता. पावसाळा सुरू झाल्यावर आमचे हे माळ्यावर चढणार. बरं का, पावसाळा सुरू झाल्यावर आमचे हे माळ्यावर चढणार. अडगळीच्या सामानातून जुनी छत्री शोधून काढणार. अडगळीच्या सामानातून जुनी छत्री शोधून काढणार. इथेच तर घोडं पेंड खातं म्हणून आमचं भांडण होतं. इथेच तर घोडं पेंड खातं म्हणून आमचं भांडण होतं. जुन्या वस्तू पाहिल्या की माझं डोकं फिरतं. जुन्या वस्तू पाहिल्या की माझं डोकं फिरतं. जाताना छत्री बरोबर नेतील. बरं का, जाताना छत्री बरोबर नेतील. मी येताना पावसात भिजून येतील. मी येताना पावसात भिजून येतील. चार काड्या मोडका दांडा. चार काड्या मोडका दांडा. छत्रपती कसे होतील. छत्रपती कसे होतील. पावसाचा जोर वाढतो तेव्हा घरातली वीज हमखास जाते. पावसाचा जोर वाढला की घरातली वीज हमखास जाते. तुमच्याकडे होतं का असं? आमच्याकडे होतं बाबा. पावसाचा जोर वाढतो तेव्हा घरातली वीज जाते
आणि सेल संपलेली विजेरी घेऊन स्वारी मेणबत्ती शोधते. सेल संपलेली विजेरी घेऊन स्वारी मेणबत्ती शोधत राहते. पावसावरची गाणी कविता पावसाळ्यात तर मेला पूर येतो. पावसाळ्यावरची गाणी कविता पावसाळ्यात तर मेला पूर येतो. घरात इतकं गळतं नवरा मेघमल्हार गातो. घरात इतकं गळतं तरी नवरा मेघमल्हार गातो. हवेच्या प्रदूषणात शेजारणीचा हात असतो. हवेच्या प्रदूषणात शेजारणीचा हात असतो. सारखी मेली भजी तळत असते पावसाळ्यात तर कहर होतो. सारखी मेली भजी तळत असते पावसाळ्यात तर कहर होतो. किती पावसाळे आले किती गेले. किती पावसाळे आले किती गेले. सगळा आनंदी आनंद आहे. सगळा आनंदी आनंद आहे. या असल्या दिव्य नवऱ्याबरोबर आला दिवस चालला आहे. या असल्या दिव्य नवऱ्याबरोबर आला दिवस चालला आहे. आला दिवस चालला आहे. श्रावणातला हा पाऊस चकवा देणारा असतो. बाहेर लख्ख ऊन पडलेलं आहे म्हणून बाहेर निघावं तर अर्ध्या रस्त्यातच पाऊस गाठतो. या पावसाचा कोणाला थांग लागत नाही आणि तो कधी कोणाला कसे भिजवेल हेही सांगता येत नाही. श्रावणातल्या या पावसाचं त्याच्या या अशा लहरीपणाची तक्रार एक प्रेमिक करतोय. पण ती लाडीक तक्रार करताना त्याच्या हृदयात एक हवीशी सुखद भावनासुद्धा आहे. तक्रार करता करताच आपलं हे गोड गुपित तो सांगून टाकतो. कसं ते ऐकूया. पावसा, तू नेहमी तिलाच का भिजवतोस रे. पावसा, तू नेहमी तिलाच का भिजवतोस रे. मी बाहेर पडल्यावर मात्र असा का आटून जातोस रे. मी बाहेर पडल्यावर मात्र असा का आटून जातोस रे. का तुला देखील तिची छेड काढावीशी वाटते माझ्यासारखी. माझे एक ठीक आहे रे. ती आहे माझी प्रेयसी आणि सखी. माझे एक ठीक आहे रे. ती आहे माझी प्रेयसी आणि सखी. वाऱ्याला सोबत घेऊन फिरतोस का. वाऱ्याला सोबत घेऊन फिरतोस का. ती बाहेर पडते तेव्हा. ती बाहेर पडते तेव्हा माझ्या काळजाचं पाणी पाणी होतं. तिचा पदर हवेत उडतो तेव्हा. माझ्या काळजाचं पाणी पाणी होतं. तिचा पदर हवेत उडतो तेव्हा. तिचा तो केविलवाणा प्रयत्न पदर सावरण्याचा. तिचा तो केविलवाणा प्रयत्न पदर सावरण्याचा जीव घेतो माझा. तुझा खेळ होतो रे. तुझा खेळ होतो रे. पण जीव जातो ना तिचा. पण एक गुपित सांगू. तिला आवडतं. तिला आवडतं असं चिंब पावसात भिजणं. तिला आवडतं तिला भिजलेली इतरांनी पाहणं. तिला आवडतं तिला भिजलेली इतरांनी पाहणं आणि माझं रागावणं. मी तिच्या बाबतीत वेडा पिसा आहे. मी तिच्या बाबतीत वेडा पिसा आहे. हे तुझ्यामुळेच तिला कळलं. आणि म्हणून तुझं येणं मला देखील आवडतं. आणि म्हणून तुझं येणं मला देखील आवडतं. खूप आवडतं. खूप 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 आवडतं. श्रावणातल्या निसर्गाचं क्षणाक्षणाला बदलणारं रूप वर्णन करणारी एक छान कविता मला आठवली आहे. कवयित्री इंदिरा संत यांनी साध्या साध्या शब्दात श्रावणात बदलणारे आकाश, ढगांचा पाठशिवणीचा खेळ, सूर्याची लपाछपी, इंद्रधनुष्याचं आत्ता आत्ता बांधलेले आणि लगेच तुटलेले तोरण, वाऱ्याने बांधलेले पैंजण आणि बघता बघता ते सोडून तिथेच टाकून त्याचे पसार होणे, असे अनेक क्षण वर्णन केले आहेत. कवयित्रीला ते मनस्वी करतात. कसे ते बघा. घातले झाडले चाफ्याचे शिंपण, घातले झाडले चाफ्याचे शिंपण, बांधले तोडले इंद्राचे तोरण, घातले झाडले चाफ्याचे शिंपण, बांधले तोडले इंद्राचे तोरण, झाकला काढला दरवाजा घराचा,
झाकला काढला दरवाजा घराचा, विझला तेवला लामण सूर्याचा, विझला तेवला लामण सूर्याचा. उन्हाचे पाटव नेसले टाकले, उन्हाचे पाटव नेसले टाकले, वाऱ्याचे पैंजण घातले फेकले, वाऱ्याचे पैंजण घातले फेकले. घातले धुतले डोळ्यात काजळ, घातले धुतले डोळ्यात काजळ, लावले पुसले केवडा अंतर, लावले पुसले केवडा अंतर. बांधले सोडले हिंदोळे हर्षाचे, बांधले सोडले हिंदोळे हर्षाचे, हासले रुसले मयूर मनाचे, हासले रुसले मयूर मनाचे. श्रावणा कुणाचे मनस्वी हे क्षण, श्रावणा कुणाचे मनस्वी हे क्षण, निसर्ग चित्रात पावले स्पंदन, निसर्ग चित्रात पावले स्पंदन. एकदा ऊन पावसाला म्हणालं, एकदा ऊन पावसाला म्हणालं, तुझ्या डोळ्यात इतकं पाणी का येतं? एकदा ऊन पावसाला म्हणालं, तुझ्या डोळ्यात इतकं पाणी का येतं? पावसाने उत्तरादाखल फक्त उन्हाच्या डोळ्यात पाहिलं, पावसाने उत्तरादाखल फक्त उन्हाच्या डोळ्यात पाहिलं. आणि तू म्हणतोस हा श्रावण आहे, आणि तू म्हणतोस हा श्रावण आहे. स्वाती शुक्ल यांच्या या मोजक्या 4 ओळी पण किती छान गर्भितार्थ सांगून जातात. कवी आत्माराम रावजी देशपांडे उर्फ कवी अनिल यांची पण अशीच एक श्रावणसर आता सादर करतोय. श्रावण झड बाहेरी मी अंतरी भिजलेला, श्रावण झड भिजलेली, श्रावण झड बाहेरी मी अंतरी भिजलेला, पंखी खुपसून चोच एक पक्षी निजलेला. श्रावण झड बाहेरी मी अंतरी भिजलेला, पंखी खुपसून चोच एक पक्षी निजलेला. अभ्रांचा हृदयभार थेंब थेंब पाझरतो, अभ्रांचा हृदयभार थेंब थेंब पाझरतो, विझलेला लांब दिवस चिंब होतो ओसरतो, विझलेला लांब दिवस चिंब होतो ओसरतो. उथळ उथळ पल्लवात संगळून जळ बसते, उथळ उथळ पल्लवात संगळून जळ बसते, क्षणजीवी वर्तुळात हललेले भासवते, क्षणजीवी वर्तुळात हललेले भासविते. चळते प्रतिबिंब जरा स्थिर राहून थिजताना, चळते प्रतिबिंब जरा स्थिर राहून थिजताना, बिंदू गणिक उठलेले क्षीण वलय विरताना, बिंदू गणिक उठलेले क्षीण वलय विरताना. झिमझिम ही वाऱ्यासह स्थायी लय धरून असे, झिमझिम ही वाऱ्यासह स्थायी लय धरून असे, संमोहन निद्रेतून शब्दांना जाग नसे, संमोहन निद्रेतून शब्दांना जाग नसे. श्रावणाचं नितांत सुंदर वर्णन करणाऱ्या अनेक कविता आज डोळ्यासमोर आहेत. सगळ्याच कविता भरपूर आनंद देणाऱ्या आहेत, पण त्या सगळ्याच कवितांना आजच्या कार्यक्रमात समाविष्ट करणे खरोखरच कठीण आहे. त्यातल्या त्यात मला ज्या खूप भावल्या, जवळच्या वाटल्या, त्या ज्या आपल्यापर्यंत पोचवाव्याशा मला आवर्जून वाटलं, त्या मी ऐकवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. सध्या जिकडे तिकडे खूप व्हायरल झालेली अशीच एक छोटीशी कविता आहे गुरु ठाकूर या मनस्वी कवीची, ती तुम्हाला ऐकवतो. सुख वेचीन म्हणण्याआधी, सुख वेचीन म्हणण्याआधी घन दुःखाचा गहिवरतो, सुख वेचीन म्हणण्याआधी घन दुःखाचा गहिवरतो, अन दुःख सावरू जाता कवडसा सुखाचा येतो. या ऊन सावली संगे, या ऊन सावली संगे रमण्यात ही मौज म्हणूनी, या ऊन सावली संगे रमण्यात ही मौज म्हणूनी, मी हसून हल्ली माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो, मी हल्ली हसून माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो. आपल्या जगण्यालाच श्रावण म्हणणे ही किती सुंदर कल्पना आहे. क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, अगदी अशीच
सुखदुःखांच्या सरी बरसवणारं आयुष्य म्हणजे श्रावण, नाहीतर अजून दुसरं काय. कवी सदानंद रेगे यांची पण अशीच एक सुंदर कविता आणि अनेक सुंदर सुंदर कल्पना घेऊन आलेली कविता यानंतर मी आपल्याला आता ऐकवतो. कवितेचं शीर्षक आहे आला श्रावण श्रावण. आला श्रावण श्रावण गुच्छ रंगांचे घेऊन. आला श्रावण श्रावण गुच्छ रंगांचे घेऊन. ऊन पावसाचे पक्षी आणि ओंजळीमधून. ऊन पावसाचे पक्षी आणि ओंजळीमधून. निळे स्वप्न कुजबुजे हळू पाखरांच्या कानी. निळे स्वप्न कुजबुजे हळू पाखरांच्या कानी. ऊन कोवळे दाटले केशरांच्या रानोरानी. ऊन कोवळे दाटले केशरांच्या रानोरानी. आता मेल्या मरणाला जिती पालवी फुटेल. आता मेल्या मरणाला जिती पालवी फुटेल. गोठलेल्या आसवांना पंख नवीन येतील. गोठलेल्या आसवांना पंख नवीन येतील. आता धरतील फेर. आता धरतील फेर कवळशांची डाळिंबे. आता धरतील फेर कवळशांची डाळिंबे. वर्षतील नभातून शाश्वतांची निळी टिंबे. वर्षतील नभातून शाश्वताची निळी टिंबे. आला श्रावण श्रावण ओल्या सोन पावलांनी. आला श्रावण श्रावण ओल्या सोन पावलांनी. दाही दिशा गहिवरल्या यौवनाच्या मंजिऱ्यांनी. दाही दिशा महिरल्या यौवनाच्या मंजिऱ्यांनी. रसिक हो, श्रावणाच्या इतक्या कविता आणि इतकी गाणी ऐकल्यावर आता श्रावण आपल्या मनामनात भरून राहिला आहे. पण घरातल्या गृहिणीसाठी हा श्रावण म्हणजे नेमका काय याचं वर्णन एका गृहिणीनेच केलं आहे. माझ्यापर्यंत हे वर्णन नावाचा उल्लेख न येताच पोचलं, पण ते तुमच्यापर्यंत पोचवल्याशिवाय याची खरी पोचपावती मिळणार नाही. आणि म्हणून त्या अनामिक गृहिणीचं मनापासून कौतुक करूया आणि तिच्याच सुंदर वर्णनाच्या सादरीकरणातून आपण हे तिचं मनोगत ऐकूया. तिन्ही सांजेला तेलाचा दिवा तुपाचं निरांजन लावून केलेल्या दीपपूजेनंतर प्रकाशमान होणारं घर आणि त्यात मिसळलेले शुभंकरोतीचे सूर. दिव्याची आवस म्हणून जाड कणिक केशरी गूळ वापरून केलेले खमंग दिवे आणि त्यावर मुक्त हस्ताने घातलेलं रवाळ तूप म्हणजे येणाऱ्या श्रावणाची चाहूल. डबाभर चिरलेला पिवळा धम्मक गूळ, हरभऱ्याची डाळ, भाजलेले दाणे, फुटाणे, दाण्याचा खमंग कूट, नुकतीच करून ठेवलेली वेलचीची पूड, उपासाची भाजणी, राजगिरा लाडू व खजूर यांनी भरलेले डबे म्हणजेच श्रावणाच्या स्वागतासाठी सजलेलं घरातलं स्वयंपाकघर. जीवतीचा फोटो, कहाण्यांचं पुस्तक, स्वच्छ घासून चमकणारं पळी पंचपात्र, दिव्यांनी सजलेलं देवघर, फुलपुडीतून डोकावणारा दुर्वा, आघाड आणि फुलं आणि सगळी मरगळ झटकून सजलेलं घर म्हणजे श्रावणाचं आगमन. श्रावण म्हणजे आवर्जून करायचं पुरण, भाजणीचे वडे, नारळी भात, नारळाच्या वड्या, वालाचं बिरड, गव्हाची खीर, हारोळ्याचे लाडू, भोपळ्याचे घारगे, गाकर, पुरणाची पोळी, पुरणाचे दिंड आणि दूध, फुटाण्याचा नैवेद्य. श्रावण म्हणजे वेगवेगळ्या चवीतून दरवळणारा सुगंध. श्रावण म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाची राखी, आईने मुलांसाठी केलेली ज्योतीची पूजा, शुक्रवारी मुलांचं केलेलं पुरणाचं औक्षण, आपल्या घरासाठी सर्वांच्या आनंदासाठी केलेली देवीची पूजा, माहेरची येणारी आठवण म्हणून आई बहिणीकडे झालेलं सवाष्ण जेवण व मित्रमैत्रिणींबरोबर सजलेली मंगळागौर. प्रत्येक नात्याला जपणारा हा श्रावण, अनेक रंगांची उधळण करीत येणारा श्रावण. वा. श्रावण म्हणजे गाभारात उमटणारे ओंकार. श्रावण म्हणजे समईतल्या शुभ्र प्रकाशात दिसणारं पांढऱ्या फुलांनी सजवलेलं शिवलिंग. कापसाच्या वस्त्रांनी, हळदी कुंकवाच्या करंड्यानं, धूप,
अगरबत्ती, दिवा आणि चंदनाने सजवलेलं पूजेचं ताट, गोकर्ण, जाई, जुई, तगर, जास्वंद, बेल, दुर्वा, पत्री, तुळस यांनी सजवलेली पूजेची परडी. श्रावण म्हणजे प्राजक्ताच्या सड्याने नटलेलं आणि श्रावण सरीने सजलेलं माझं अंगण. श्रावण म्हणजे हिरवा ऋतू. या सजलेल्या निसर्गाच्या बरोबरीने सजायचे दिवस. काकणाची किणकिण, काचेचा चुडा, हातावरची मेहंदी, जरीकाठाच्या साड्या, वा वा. केसात जुईचा गजरा, पायी जोडव्यांचा आवाज, गळ्यात मंगळसूत्राबरोबर चमकणारा सर, कानात कुड्या, पायात पैंजण म्हणजे घरातही भेटणारा, सजवणारा हा श्रावण. श्रावण म्हणजे आठवणींचा सर. श्रावण म्हणजे डोळा मिटता केवड्याच्या पाण्याचा पसरलेला गंध, तर कधी तिच्या चाहुलीने दरवळणारा सभोवताल. श्रावण म्हणजे नेमानं देवळात जाणाऱ्या तिची आठवण. तर कधी मंगळागौर उजवताना तिला दिलेल्या वाणाची एक गोड आठवण. श्रावण म्हणजे शुक्रवारी न चुकता तिनं केलेलं औक्षण, माहेर वाशीण म्हणून भरलेली ओटी, तिनं आग्रहानं खाऊ घातलेली मऊसूत पुरणाची पोळी. श्रावण म्हणजे देव्हाऱ्यात समईच्या मंद प्रकाशात दिसणारं तिचं प्रसन्न रूप. श्रावण म्हणजे आई तुझ्या आठवणींचा पाऊस. श्रावण म्हणजे आई तुझ्या आठवणींचा पाऊस. रसिक हो, श्रावण सरींचा हा आजचा कविता आणि गाण्याचा उत्सव आपल्या सर्वांसाठी महिनाभर सुरूच राहणार आहे. त्याचा पुरेपूर आनंद घ्या, हसा, खेळा, नाचा, सण साजरे करा. बदलत्या निसर्गाची रूपे न्याहाळत श्रावणाच्या रंगात रंगून जा. आज मात्र या श्रावण रंगाची सांगता आपल्याला करावी लागणार आहे, ती वेळेच्या मर्यादेमुळे. आमच्या या श्रावण सरींमध्ये तुम्ही मुक्त भिजला असाल अशी मला खात्री आहे. यानंतर कवी गंगाधर महांबरे यांच्या सुंदर शब्दांनी सजलेल्या आणि वीणा चिटको यांच्या संगीताने नटलेल्या एका अवीट गाण्याने आजच्या कार्यक्रमाची सांगता करीत आहोत. परत भेटूया आपल्या पुढच्या आणि शेवटच्या भागात. श्रावणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. वायू संगे श्रावणा, वायू संगे श्रावणा, जलधाराची छेडित वीणा, जलधाराची छेडित वीणा, वायू संगे श्रावणा. सप्तस्वरते तव बरसाती, सप्तस्वरते तव बरसाती, मैफल अपुरी मधुरंगविती, मैफल अपुरी मधुरंगविती, रिमझिमती लयतालच देईल, रिमझिमती लयतालच देईल, समीरांच्या पैंजणा, समीरांच्या पैंजणा, जलधाराची छेडित वीणा, वायू संगे श्रावणा. मंगल पहिल्या प्रसन्न प्रहरी, मंगल पहिल्या प्रसन्न प्रहरी, झरझरता कर तुझी हासरी, झरझरता कर तुझी हासरी, चैतन्याची दिसेल कांती, चैतन्याची दिसेल कांती, सोनियाच्या दिना, सोनियाच्या दिना, जलधाराची छेडित वीणा, वायू संगे श्रावणा. भिजवून क्षण जीवन